मुलांनो, आज आपण डबल ईचा आवाज शिकायचा आहे. इंग्रजी वाचन आणि लेखन फार सोपं असतं. ते कसं तर अल्फाबेट मध्ये प्रत्येकाचे आवाज आपल्याला माहित पाहिजे. जसं ए चा आवाज होतो अ, बी चा आवाज होतो ब, पी चा आवाज होतो प, एन चा आवाज होतो न, झेड चा आवाज होतो झ. या प्रकारे अगोदर आपल्याला अल्फाबेटचे सर्व आवाज मुलांना शिकवायचे आहेत. ते त्यांच्या पाठ होणं गरजेचं आहे. त्यानंतर हळूहळू आपण स्वरांचे आवाज शिकवायचे आपल्याला. आता आम्ही स्वरांचे आवाज शिकून झालेला आहे. आज आम्ही डबल ईचा आवाज शिकवणार आहे. मग आता डबल ईचा आवाज होतो ई, म्हणजे दुसरा ई रे, एडीचा. डबल ईचा आवाज असतो ई. मग ई म्हणजे काय? सपोज मराठीमध्ये कसं क मध्ये जर आपण ई टाकला, तर काय होतं? ई होतो. पण क ला दुसरी वेलांटी की, आणि क मध्ये जर आपण फक्त ई टाकलं, ई रे इमारतीचा, तर क ला पहिली वेलांटी होती है ना. त्यानुसार मग आपण काय शिकणार आहे आज डबल ई शिकणार आहोत. डबल ईचा आवाज ई. लक्षात घ्या, जसं आय चा आवाज असतो ई, ह्या आय चा आवाज ई आहे, ई रे इमारतीचा किंवा पहिला ई. आणि डबल ईचा आवाज असतो दुसरा ई. हा फरक लक्षात घ्या की आय चा आवाज असतो ई आणि डबल ईचा आवाज असतो ईच, म्हणजे दुसरा ई. मग आता वाचन कसं करायचं असतं हे पाहता. ब, बी डबल ई आणि टी हा शब्द आपल्याला वाचता येत नाही. आता हा मुलांना शिकवायचा आहे की हा कसा वाचायचा आहे. मग अगोदर आपण मुलांना काय शिकवलेलं आहे की प्रत्येक अल्फाबेटचा आवाज शिकवलेला आहे. मग बी चा आवाज काय होतो? ब होतो. बी चा आवाज होतो ब. बी चा आवाज काय होतो? ब. आता आपण शिकलो की ह्या डबल ईचा आवाज काय आहे. तर डबल ईचा आवाज काय होतो? ई होतोय. काय होतो? डबल ईचा आवाज ई होतो. आणि टी चा आवाज आपण शिकलेला आहे. टी चा आवाज होतो ट. टी चा आवाज होतो ट. मग आता आपल्याला शब्द कसा तयार करायचा? आता पहा, हा ब मध्ये जर ई टाकला, ह्या ब मध्ये ई टाकला, तर ब ला दुसरी वेलांटी बी होतो आणि टी चा ट. म्हणजे हा शब्द मुलं सहज वाचणार. बीट. काय होतो हा शब्द? बीट. मग काय करायचं आपण? जेवढे डबल ई असणारे शब्द आहेत ते सगळे कलेक्ट करायचे आणि मुलांना सांगायचं तुम्ही उजळणी काढा इंग्लिशचे पुस्तक काढा किंवा काही शब्द तुमचे पाठ असतील, डबल ई वाले शब्द शोधा. मुलं भराभर इतके शब्द शोधून सांगतात. आता आम्ही आताच मुलांना डबल ईचा आवाज शिकवला, तर मुलांनी एवढे शब्द आम्हाला काढून तिसरीच्या चौथीच्या मुलांनी सांगितलेले. यापेक्षा भरपूर मोठे शब्द सुद्धा आपण डबल ईचे घेऊ शकतो. जर आपण एक असे पाठ करत जर शब्द घेतले तर वाचन अगदी सुलभ होतो. मग आता बी डबल ई टी. बी चा आवाज ब होतो, डबल ई म्हणजे ई आणि टी चा आवाज होतो ट, म्हणजे ब ई ट म्हणजे बीट. ब ई ट म्हणजे बीट. त्याचप्रमाणे आता इथे आम्ही शब्द घेतलेले आहेत. हे पहा, डबल ई बी डबल ई टी बीट. मग एफ डबल ई डी. एफ चा आवाज फ होतो, डबल ई चा आवाज ई होतो आणि डी चा आवाज ड होतो. म्हणजे फ ई ड, म्हणजे फ मध्ये ई टाकला ही झाला आणि डी ही ड. त्यानंतर एल डबल ई एल ही ल, पी डबल ई एल पी ल, पी डबल ई पी पी प. अशा प्रकारचे शब्द सहज मुले वाचतात. तिसरी चौथीचे मुलं, पहिली दुसरीचे मुलं सुद्धा हे वाचू शकतात जर आपण प्रत्येक अल्फाबेटचा त्यांना आवाज शिकवला. आपण अगोदर त्यांना आवाज शिकूया, त्यानंतर स्वरांचे आवाज शिकूया. मग कॉन्सोनंट मध्ये जर स्वर मिसळल्यानंतर शब्द कसा तयार होतो, म्हणजे हे असं ब मध्ये डबल ई मिळवला तर काय तयार होतं, हे हळूहळू जर आपण शिकवत गेलो तर पहा मुलं खूप मोठे शब्द कलेक्ट करतात आणि वाचनाचा सराव पण करतात. आणि त्याने एक काहीतरी इंटरेस्ट येतो की ह्या पद्धतीने आपण सारखे शब्द वेगवेगळे केले की वाचन फार सोपं जातं. आणि सगळे मिक्स शब्द घेतले की थोडी अडचण येते. मग आता हे डबल ईचे शब्द आम्ही घेतले ते हे बघा. काही बघा, हे स्पेलिंग पण मुलांची पाठ येतात. 3, 13, 14, 3 म्हणजे डबल ई टाकलाय ट ला दुसरी वेलांटी 3. अशा प्रकारे बी फी ल की न डी म डी ड. अशा प्रकारे वाचन होतं मुलांचं. अशा प्रकारे आपण सराव घेऊया म्हणजे इंग्लिश वाचन अगदी सुकर होऊन जाईल. थँक्यू.